हे तुला गिफ्ट. ठीक आहे मॅक्सी. अजून हे आपली नवरात्री स्पेशल उपवासाचे पीठ. हे एकदा ताईने दिलेलं, एकदा मला, मी परत दिलं. हा काय नको म्हणून. शर्ट नंबर 9. बघा नवरात्रीचे 9 शर्ट आलेले आहेत. बरोबर 9 झाले. नवरात्रीचे 9 शर्ट. आणि 9 शर्ट वर कॉमन एकच जीन्स घालणार आहे. आता काजल आणि मी डीमार्ट मधून जाऊन आलेलो आहे. आता दोन्ही आई, मम्मी आणि आई बघा पाठी बसलेले आहेत. आता वाट बघतोय कधी काय काय आणलंय ते दाखवतोय. डीमार्ट मधून काय काय शॉपिंग केली तुम्हाला दाखवतो. पहिला कॅमेरा हवेत पहिला दाखव. कॅमेरा गेला हवेत. एक पिशवी, दुसरी पिशवी. ह्याच्यामध्ये सगळं पप्पूच दिसतंय वाटतं. हा, आता ही तिसरी पिशवी. एक काम करा, सर्वांनी पहिले पिशव्यातलं सर्व काढा, मग आपण सर्व दाखवूया. आता मग माणसं विचार करतील की एवढी शॉपिंग का केली. आता कसं नवरात्री पण येते ना, त्यानिमित्ताने आम्ही सर्व घर भरून घेतलं. परत मग कोणत्या रेसिपीला काय कमी नको पडायला, घरात पण काय कमी नाही पडायला. नंतर परत वेगवेगळे फंक्शन येतात आहे, परत आम्हाला जाता येणार नाही. आणि काजलने फायदा उचलला. काजलने सर्व मायासाठी पण घेऊन टाकलं त्याच्यात. मी कंजूस आहे, मायासाठी लय कंजूस आहे मी. सर्व पहिले खाली काढा एक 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 एक. कॅमेरामॅन दाखवेल काढताना एक एक एक. मग आपण दाखवूया काय काय ते. ही कोणाला चप्पल आहे का बघ. ताईला असे घालायचे पाहिजे वाचे. अच्छा हे शर्ट असं हे होतं ना. हे तर सगळं पप्पूचा स्टॉक दिसतंय. हे व्हेरी नाईस. बहुत अच्छा है. हे काय आहे? हे काय आहे? हे कोणत्या बाईची? हे बाई लोक घालतात ना, तू नाही घालत ना का? तू पहिले म्हणायची मॅक्सी बायका लोक घालतात, मी नाही. हा ही बोलली. आवडीने घेतली, बघितलं तिने डीमार्ट मध्ये. राईने मस्त आहे ना, मस्त आहे ना, सुलसुलीत. ये कितना क्यूट है. नीला कलर अच्छा दिखता है इसको. हाँ अच्छा हुआ लिया, नहीं तो क्या खुद को नहीं लेता है. क्या है मैक्सी. ये मैक्सी उल्टा किया का? हा, मॅक्सी उलटी गेली ती. क्यों? मॅडमने घातली तिकडे. ते एक ट्रायल साठी बघितलेलं ना, येतं की नाही. ठीक आहे मॅक्सी. अजून 3 घेतल्या. अच्छा अभी ये तेरे को अल्टर करना पड़ेगा. तुझं दाखव, तुझं दाखव. घेतलं नाही होते. हे कुठं आले मॅक्स आहे. मॅक्सीची शॉपिंग करायला गेलेली असं वाटतं. कुर्ती घेतला. नाइस. छान आहे ना कलर. लव्हेंडर कलर. आणि शर्ट आणि एक जीन्स घेतली स्वस्तात. आपल्या डीमार्ट मध्ये सर्व स्वस्त. छान आहे. मी आपण तर उचलत गेली. आता चांगला आहे, पिशवी. चांगला आहे, चांगला आहे, घ्या. हा मस्त आहे कलर ना. हा मला खूप आवडला. आईस्क्रीम कलर आहे ना, छान वाटतो. हे हळू ठेवा. इकडे ठेवूया आपण. तांड्या बघा, ठीक आहे. हे अगरबत्ती देवासाठी. आणि jeans घेतली. बघू छोटे आणले तू समई. मग एवढे छोटे नसतात. हे 400 रुपयाचे. हा एवढे पाहिजे मग ते असे. मोठे महाग 1000 रुपये पण जातील. मग 1000 रुपये, 3,000 असतात. हे बाद झाले नाही एवढे, कशाला मोठे? नाही मोठे असतात. मोठे देवाला पाहिजे. हे ठेवायला. छोटे ठेवले तर काय प्रॉब्लेम आहे? नाही मोठे पाहिजे असतात. हे घे. हा काय रिप्लेस होईल. हाँ रिप्लेस होई गं. एकदाच घ्यायचे असतात ते. हाँ आता हे त्याला ताट ठेवा. दिसतंय. माणसं नेहमी सर्व करतात, पण एवढं सर्व महाग महाग वस्तू घेतात, पण आपलं ब्रश बदली करायला विसरतात. मग हे ना जलेशीन. हे जलेशीन असं औषध असतो ना. एकदा घ्या आणि बास करा. वास येतो ना. त्या गुलाबी वळाने खाते त्या हा. पण त्या व्हिडिओ मध्ये तर मोठे दिसत होते पप्या. समई नाही तेवढेच होते. पितांबरी घ्या. हे लास्ट साईज होते. हे बघा उपवास माझा. हे आपली नवरात्री स्पेशल उपवासाचे पीठ. चला ये हो गया आपका सामान. अजून काय आहे का एवढं? सर्व तर मार्केटच लावलाय. आय शाबाश. ले लो ले लो ले लो ले लो. हा मग घेतला तर एकदाच घेतो. शुक्रवार बाजार ले लो ले लो ले लो. नाही ते मला विचार घ्यायचंय का? हे पण घेऊ. घ्यायचं म्हणजे काय घ्यायचंच आहे. लग्न आहे बाबा. 3 मॅक्सी आहे ना. चला आता आपण दाखवूया एक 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 करून की काय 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 आणलेलं आहे. ठीक आहे.
चला आजची डीमार्टची शॉपिंग तुम्हाला एक्सप्लेन करूया. चला हे सर्व आपण घरगुती वस्तू मागवलेत ना सर्व. हां इथे काय काय आम्ही नेहमीप्रमाणे आपल्याकडे हेच असतं ना डिटर्जंट पावडर. आपण रवा का मागवलेला आहे? छोटा रवा, स्मॉल रवा. आपल्याला लाडू बनवायचे आहेत ना. हो आणि त्यासाठी स्मॉल रवा बारीक रवाच लागतो ना. रव्याचे पण 2-3 प्रकार असतात. एक नॉर्मल रवा असतो आणि एक बारीक रवा असतो. जाडा रवा असतो. जाडा रवा आणि बारीक रवा. तर आपण बारीक रवा घेतो ना. एकदम बारीक रवा पण असतो 0 नंबर. हा मग तोच आहे तो. हा आणि इथे आपण हे घेतलेलं आहे काजलसाठी. काजल आता खोलून दाखवेल. काजल खोलून दाखव. तिला तिने बघितलं लगेच, तिला आवडला ते ज्वेलरी बघ. ते झालं आणि तिकडे ते खोलेपर्यंत मी तुम्हाला इकडे दाखवतो काय काय घेतलेलं आहे सर्व. हे साबण अशीच ऑफरमध्ये होते म्हणून साबणं घेतली. हे सर्व आपले रेग्युलर डाल आहे ना, ते डाल लागतात ना आपल्याला. वेलची पावडर. हां आणि हां खोललंच का बस. हे छान वाटेल ना वॉर्डरोबमध्ये असं ठेवल्यावर. त्यात काय राहिलं नाही चालेल पण दिसायला ते आम्ही तिकडे उघडून बघितलं ना, मुलं याच्यात राहणार काय बोललो. सोन्याचे दागिने राहतील, दिसायला तरी सुंदर आहे. हा नकली दागिने पण सोन्याचे होतील त्याच्यात. पण आवड असते ना मी माणसांना प्रत्येक. तिने बघितलं ते म्हणजे ती लगेच खुश झाली बघून. ते मुलं घे बाबा ते खुशीच्या पुढे काय असतं ते. मस्त आहे हे तुला गिफ्ट. हा हे झालं. इथे बघा हे कशासाठी मम्मी? हे भाजीने काय मागवलायचं तू? शिंगाड्याचं पीठ. शिंगाड्याचं पीठ ते कशासाठी? ते आम्हाला हे बनवायचं आहे, कचोरी बनवायची उपवासाची कचोरी. आणि इथे अजून काय हे आपले सर्व मसूर दाल आपल्याकडे जास्त लागते ना. जास्त लागते मसूर. मूग दाल, उडीद दाल आणि हे उपवासाची भाजणी मागवलेली आहे. हे पण कशी काही बनवू शकतो, थालीपीठ बनवू शकतो उपवासासाठी आहे ना. उपवासासाठी आपल्याला आता रेसिपी टाकायची आहेत ना. साहित्य असेल तर करणार. हो म्हणून आपण एकत्र मागवून घेतलेलं आहे. आणि ते ब्रश घेतलेले तुम्ही पण नेहमी ब्रश बदली करा 3-3 महिने 2-2 महिन्यांनी. माणसाची ब्रश बदली होत नाही कधी. सर्व सामान बदली करतात, ब्रश नाही बदली करत. तुम्ही 6-6 महिन्यांनी ब्रश बदली करा. ब्रशचे ना मम्मी एक काड्या राहतात तरी ब्रश नाही बदली करत. कितीतरी लोकांचं बघितलं आम्ही प्रत्यक्ष बघितल्या पण आहे बोलतो तुमच्याकडे. हा असं झालेलं. आणि इकडे सूर्य आपल्याकडे नव्हते आणि चमचे कमी पडत होते ना. हा तरी ऑफर मध्ये होते म्हणून सर्व आम्ही घेतलेले. सर्व सॉस घेतलेला आहे. कॉलगेट, मग आपलं ते मग हे आपलं गुड नाईट, आपले सॉसेस, डार्क सॉस, सोया सॉस आणि हे कधी चायनीज बनतं ना आपल्या घरी. मग हे मॅडमला पाहिजे होतं. बोलते मला आधीपासून मला हे आवडतं. हे आपण नाही वापरायचो ना. वापरायचो मोठे बाटल्या नाही आणलेले. आणि हे ऑल्सो गिफ्ट फेस वॉश. गोरा कार होते फेस वॉश. अजून हे सर्व आपले गरम मसाले नाही, वेलची आणि आपलं ते तमालपत्र. तेवढं पाकिट आहे. देऊन टाकू दे. आधी बघायला पाहिजे हाय टपामध्ये. हा बघा ते. मग आपण इकडे काय घेतलंय? हे सर्व आपण सँडल्स घेतलेले आहेत बघा. 1 2 3. हे एक ताईला पार्सल देणार आहे. हे होत नाही आहे, हे रिप्लेस करणार आहे. आणि हे काजलसाठी. ठीक आहे. आणि इकडे काय घेतलेलं आहे आता बोललो नवीन येते कोणतरी घरी, मग तिला जास्त त्रास नको बोललो. मग ते काय सांग आई माहिती तुम्हाला काय ते? हे एकदा ताईने दिलेलं, एकदा मला मी परत दिलं. हा काय नको म्हणून. का कशाला एवढं पाहिजे? नाही खूप कमेंट मध्ये पण आलेलं की आईसाठी किंवा हे करायला. हे मला सांगितलेलं जास्तीचा कांदा बिंदा तर खेचला की ते हे होतात. टोमॅटो पण जास्त पाहुणे आले तर जास्त काय क्वांटिटी कोशिंबीर बनवायची असेल ना तर ह्याच्यात लगेच बनवायची. मग हात कापा हे कापा नाही फिरतात ना ते सर्व. ओपन पण होईल. हे सर्व घेतलेलं आहे. आणि ते आपल्या नेहमीप्रमाणे देवासाठी ऑफरमध्ये अगरबत्ती, टेल्कम पावडर, हे पण उपवासासाठी साबुदाणे घेतलेत ना. आणि आम्ही ना असं काहीतरी ना रेडी टू मेक ना एमर्जन्सीसाठी आणतो. कधी वेळ नसेल, कधी घरी पाहुणे आले तर पटकन त्यासाठीच घेतो, नाही तर असं घेत नाही. तर सर्व तिकडनं दाखवलं. आणि इकडे काय घेतलेलं आहे आपण? समय आणि ताट घेतलंय देवासाठी. हो ओवाळणीचं ताट. आता आपल्या देवी पण येतात ना मम्मी. हा ते फ्लावर पॉट घेतलाय. फ्लावर पॉट ना काजलच्या हातात दिसत नाही मम्मी, तू तुझ्या हातात घे. का माहिती ते बॅकग्राऊंड पण ब्लॅक झाला ना. तुमच्या हातात घ्या. नाही तिच्या हातात पण नाही स्पष्ट दिसत. सर्वांच्या हातात तो फिरवा वर्ल्ड कप. हे झालं इकडे हे सर्व शॉपिंग बरोबर.
इकडे काय मिस केलं आपण? नाही काहीच नाही मिस केलं ना. चाकू चला. सुरे दाखवले. चाकू सुरू. आता इथे बघा हे सर्व या सगळ्या मॅक्सी आहे. बघा इकडे आपण टॉप घेतलेला आहे. हा आणि इकडे आपण मॅक्सी घेतलेले, मॅक्सी नंबर 1, 2 आणि 3. नाईटी चला झालं तुमचं. झालं. आता माझा बाजार दाखव. आता तुझं दाखव, तुझं किती केलाय ते दाखव पहिलं. हा आता इथे बघा काय काय घेतलेलं आहे. हे दाखवलं पाहिजे. आता मी तुम्हाला दाखवतो बघा. पकड. ते पायाखालचं दाखव. पायाखालचं दाखवलं पाहिजे. हा पायाखालीच राहिलं. डोरमॅट आणलेलं आहे आम्ही. आणि हे असंच पायाखाली असं ठेवतो ना आपण पाय बिहे करायला. पाय पुसणे. नाही तर आमच्या घरी काय टी शर्ट असतात. काही असतं सर्वांच्या घरी तसंच असतं. कोणाच्या घरी टी शर्ट असतात जरा कमेंट सांगा. टी शर्टचा उपयोग कसा होतो माहितीये का? पहिलं नवीन टी शर्ट मग होळी आणि किंवा दिवाळीसाठी किंवा काहीतरी बाहेरच्या म्हणजे तिकडे फाटू शकते त्यासाठी टी शर्ट. तो फाटला तरी पण तो पायाखाली टी शर्ट. बरोबर आहे. त्याची लाईफ बघा कशी आहे त्याची. वापर चांगला होतो टी शर्टचा. टी शर्टला जर बटन असली तर तो माणूस फर्रकन गेला एकदाचा, मग टी शर्ट फेकून द्यायचा. नाही त्याचा उपयोग चांगला होतो टी शर्टचा. पाणी खेचला जातो त्याने. लादी पुसायला चांगला. ऍक्च्युली हे ना हे किती टिकतं जास्त 1-2 महिन्यांनी वाट लागते. पाहुणे आले की वापरायचा तो. असं आहे पाहुणे ते. आले की वापरायचा. नाहीतर काय हात काढायचा जुना झाल्यावरती. ठीक आहे हे झालं. आता इकडे दाखवतो बघा. हे माझी चॉईस आणि काजलचे चॉईस. ठीक आहे इकडे देऊया ना समोरच आईच्या मध्ये बघा. शर्ट नंबर 1 खाली बसू काय नको ना. शर्ट नंबर 2 ग्रे कलरनी असं ते कलर शर्ट तरी नंबर घ्यायचे 3 होते. डेनिम. शर्ट नंबर 4 हे गोवा सारखं. शर्ट नंबर 5 शर्ट नंबर 6 शर्ट नंबर 7 शर्ट नंबर 8 शर्ट नंबर 9. बघा नवरात्रीचे 9 शर्ट आलेले आहेत. बरोबर 9 झाले. नवरात्रीचे 9 शर्ट. आणि 9 शर्ट वर कॉमन एकच जीन्स घालणार आहे. 9 शर्ट आणि 1 पॅन्ट. मग काय एकच घडा बसलो देवीचा. आता- 9 साड्यामध्ये होता कसा आला. आता हे सर्व झालं. हे असते जनरल शॉपिंग. आम्ही काय असं ठरवून नाही केली होती पण आम्हाला जसं दिसलं आम्ही गेलो होतो अर्धा तासासाठी डीमार्ट मध्ये. आलो 5 तासांनी. आणि आम्ही फक्त डाळीसाठीच गेलो. डाळी वगैरे घ्यायच्या होत्या पण घेतलं एवढं सगळं. पण हे कसं लागणारे वस्तू आहेत. आणि नाही हे- तर खूप दिवस नाही गावाला जायच्या आधी खूप दिवस आधी शॉपिंग केलेली होती. आणि काजल आपण सांग एवढे माणसं म्हणतील मग शर्ट्स एवढेच का घेतले. ऍक्च्युली मी शर्ट जास्त वापरत पण नाही. आणि आता कसं लग्न झालं किंवा कुठे काय जायला लागलं या फॅमिलीकडे किंवा दुसऱ्या फॅमिलीकडे तर शर्ट कसे डिसेंट वाटतात आणि छान वाटतात ना ते. आता तू एकदा आता गणपतीच्या आधी तू एक शर्ट घेतलेला गावाला पुरा गावामध्ये तो फेमस झाला. तो गोव्यासारखा शर्ट तो व्हाईट आहे. सारखा तो एकच शर्ट नाचत होता. आता समजा आईकडे कुठे फंक्शन असेल तर शर्ट घातला तर डिसेंट वाटेल. एक घातला ना तरी डिसेंट वाटेल ना यायला तुमच्याकडे. त्यानिमित्ताने हे घेतलं आणि हे आपले रेग्युलर आहे सर्व. ह्याच्यात काय वेगळं नाहीये. हे आपल्या घरात लागणारं साहित्य. म्हणजे जेवढं संपलं होतं ते आपण मागवलं आणि जे नाही मागवलं ते आपल्या घरी ऑलरेडी आहे. तर हे असं जनरल शॉपिंग. आता ह्याच्यात अशी पण गोष्टी झाल्यात की आता ते चप्पल बघा ते होत नाहीत. म्हणजे आम्ही दाखवले व्हॉट्सअप कॉल करून तर ते आवडले नाही तर आम्ही परत देतो. असे पण गोष्टी होतात रिटर्न मध्ये. रिटर्न होतात. आणि डीमार्ट मध्ये रिटर्न करायची असते तर 7 दिवसाची असते. 7 दिवसात तुम्ही रिटर्न करू शकता. 7 दिवसामध्ये. आता बघा हे ना हे मी ट्राय नाही करून बघितले. हे ऍक्च्युली हे ट्राय केले. हे फोडले नाही ना खोलले नाही तर हे पण ट्राय करायचे. समजा नाही झाले तर मग रिटर्न. हे झालं. ही होती आमची जनरल शॉपिंग. तुला काय म्हणायचं शॉपिंग बद्दल? अशी कोणती गोष्ट झाली की आपण जास्त आणली आहे किंवा अशी वेस्ट जास्त झाली? बरोबर आहे. म्हणजे सुनीने बरोबर शॉपिंग केली. बरोबर तो शॉपिंग साबण केली. पण जो साबण म्हणजे असे साबण घ्यायचे ते ऑफर मध्ये. म्हणून तो 2 सेट घेऊन टाकला. तिथे चांगल्या आपण ते चुकून चायपत्ती आणली ना परत द्यायची रिटर्न द्यायची आहे ती. नाही नको राहू दे आता आता. लागेलच तुम्हाला. लागेल का? पावणे 2 पाकिट हे फोडणार आहे. आमचं टॉनिक टॉनिक आपलं आजीसारखं रत्नागिरीचं टॉनिक चालू झालंय. मग ही होती जनरल शुभांगी कीर आणि फॅमिलीची शॉपिंग. असे तुम्हाला ब्लॉग दिसतील. आणि तुला काय म्हणायचं मम्मी? नाही असं सर्वांनी अशी शॉपिंग करा. एक साथ सामान भरा आणि घरामध्ये. शॉपिंग करून तुम्हाला एक सांगू
छोट्या छोट्या गोष्टींवरती पण आनंद घ्या. माणसं म्हणतील हे काय आहे, हे तर काय रेग्युलर आहे, उलट तुम्ही खुश राहायला पाहिजे त्या गोष्टीमध्ये. मी मम्मीसाठी नॉर्मल काही एक कोणते मी सांगतो टूथब्रश पण आणला तरी मी एवढं खुशीने आणतो ना, माणसं लगेच खुश होतात. हे काय ते काय नाही, प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवर आनंद शोधा. घरात राहणाऱ्या माणसाला वाटलं नाही पाहिजे की घरात काय नाही आपल्या. आज माणसं मम्मी बाईक घेतात, कार घेतात, पण खुशीच नाही करत. आणि एका जागे साधा माणूस ना साधा काही पण एक वस्तू घेतो, छोटीशी वस्तू, पण किती खुश राहतो. बरोबर आहे. समाधान असतो घरात सामान भरलं की. हे शिका तुम्ही माणसांकडून. समाधान होतो, सामान भरायचं घरामध्ये. उलट आवडीने कधी बाहेर गेला तर एक नेचर सांगतो माझा की आवडीने कधी बाहेर गेलात ना, तुमच्या फॅमिली मेंबर साठी काहीतरी आणा. छोटे तर छोटे वस्तू आम्हाला किती म्हणजे कधी आपल्याला फायदा झाला गेल्या वर्षीच्या लॉकडाऊन मध्ये. खूप फायदा. 7 महिने आम्ही घरातून बाहेर नाही पडलो, दरवाजा खोललाच नाही. 7 महिने आम्ही घरात सामान काढलं, एवढं सामान होतं आमच्या घरामध्ये. आणि डीमार्टच्या कडधान्याचं आपण बोलतोच ना की ते क्वालिटी चांगली असते. क्वालिटी तर खूपच चांगली असते. मला तर तेच आवडतं बाबा, बाकी कुठलं कडधान्य आवडत नाही. म्हणजे साफसुथरं असतं, साफसुथरं आणि चांगलं एकदम मस्त असतं. आणि जी आम्ही ती डिटर्जंट घेतली आहे ती दुसऱ्या कंपनीच्या कंपेअर मध्ये हाफ प्राइस मध्ये येते आणि क्वांटिटी सेम. 1 किलो घेतली ना ती हाफ प्राइस. पण आम्ही आता किती महिने वर्ष जवळजवळ 2 वर्ष तरी आपण तीच वापरतोय. खूप चांगला प्रोडक्ट. आतेला पण दिला ना डीमार्ट मधून घेऊन, छान. आतेला पण आम्ही गावी ज्यांना सामान भरतो ना, आम्ही तसंच हे सामान भरून देतो सर्वांना आणि हेच प्रोडक्ट देतो. खूप छान आहे, कारण आम्ही पर्सनली युज केलेले आहे. तर तुम्हाला आजची शॉपिंग कशी वाटली आणि काजलला कशी वाटली शॉपिंग? खूप मस्त. नॉर्मल घरातली नॉर्मल शॉपिंग. तुला मजा आली असेल. चप्पल घेतले, अजून काय घेतलं? नाईटी नाईटी नाही घालणारी पण नाईटीच्या सेक्शन मध्ये गेली. हे मस्त आहे ना, हे मस्त आहे ना, हे सुलसुलीत आहे ना. तुला घे बोललो तू. आम्ही घेत होतो ना, मी आणि ते सेक्शन ना लेडी, मी पण गेलो ना, आम्ही दोघं एवढं आवडीने घेत होते, माणसं बघत होती, इंटरेस्ट घेतात बोलायला घेताना. मग तुम्हाला बघून पण दुसरे पण उत्साहित होतात ना, वा वा हे बघा. पण ते शूटिंग ती घेताना ती शूटिंग झाली असती, मजा आली असती. हा, मला डीमार्ट मध्ये पण सबस्क्रायबर भेटले, फोटो बिटो काढले. आणि ही मॅडम मी दुसऱ्या सेक्शन मध्ये होती. पण माणसं ओळखतात. आणि एका सबस्क्रायबरने भेटून त्यांना आमचं नाव नाही माहिती होतं ना दोघांचं. आता तू असतीस कशी, तुला भेटून लगेच बोला काकू कसे आहेत. आम्हाला त्यांचं माझं नाव आठवलं नाही आणि काजलचं पण नाव आठवलं नाही. मग त्यांनी आत्ताच लगेच आता ज्या दिवशी आपण शॉपिंग केली ना, आता 2 तासांनी कमेंट टाकली आहे, तुम्ही डीमार्ट मध्ये तुम्हीच होता ना, आम्हाला तुमचं नाव नाही लक्षात म्हणून आम्ही तुम्हाला हाक नाही मारला. मी पण सांगू, मी पण लगेच ओळखलंय तुम्हाला. आम्हाला पण समजतं कोण बघतंय आणि कोण आमचे सबस्क्रायबर आहेत. समजतं आपल्याला आपल्याकडे कोण बघतंय. अरे बिंदास आहे, तुम्हाला नाव नाही माहिती असेल तरी सांगा. तुम्ही एकाने काय विचारलं माहितीये, पप्पू कसं आहे, गावातले व्हिडिओ मस्त आहेत, आजी मस्त नाचते, असं सांगू शकता. असं बोलू शकता तुम्ही पुढे येऊन. आपण पण माणसंच आहोत ना, मग आम्हाला पण आनंद होतो असा समोर कोण आलं तर. तुम्हाला व्हिडिओ मध्ये यायचं तर सांगा. आमच्या हातात कॅमेरा असेल बघा. डीमार्ट मध्ये मी कॅमेरा घेऊन नाही गेलो होतो, कारण शूट करायला देत नाही शूटिंग. मग मी कॅमेरा घेऊनच नाही गेलो, त्यामुळे तिकडे शूट नाही झालं आणि तिकडचे कोण भेटले त्यांचं पण शूट करता नाही आलं. पण जर हातात कॅमेरा असेल तर आम्ही तुमचं पण शूट जाऊ, असं काही प्रॉब्लेम नाही. पण मजा येते शॉपिंग म्हणजे अशी घरातली शॉपिंग करताना छान वाटतं. आणि आणा, शॉपिंग करा, फॅमिली सोबत करा, फॅमिलीला पण दाखवा. वयस्कर माणसं असतील त्यांना पण बाजूला बसवा, त्यांना जाणून बुजून काहीतरी त्यांच्यासाठी काहीतरी आणा. छोटी तर छोटी गोष्ट, मोठी तर मोठी गोष्ट, पण आणा त्यांना बाजूला बसवा. इन्व्हॉल्व्ह करा फॅमिली मेंबर्सला फॅमिलीमध्ये. काय माणसं काय करतात, सामान आणतात लगेच भरून ठेवतात. मी तर सांगू, आणा आणि असं करा मार्केट सारखं, किती मजा येते. सर्व माणसांना समजलं पाहिजे आपल्या घरात काय आहे आणि कसं घर चालतं, घरामध्ये काय काय लागतं. तुला मजा आली ना? बस. तर अजून काय म्हणायचं काजल तुला? आवडली शॉपिंग खूप. फर्स्ट टाइम. तुम्हाला कसं वाटलं? हे तर काहीच नाही. मला तर हे सगळं सामान बघून घर भरल्यासारखं वाटतंय आणि खूप आनंद होतोय सगळं बघून. सगळं कधी एक रेसिपी आपण करतोय असं मला मनातून वाटतंय. तुमच्या मुलीच्या घरात असं सामान येतो बघा. वा वा बघा, आज एवढा भरलाय, उद्या सगळा भरेल. तेव्हा काय करणार? शटर वर करावं. शटर वर करायला लागेल, एवढं सामान भरून जाईल. काय जण बघा ते कोकोकोलाच्या बाटल्या एवढं आणतात, आणून ठेवतात. माझा एक्सपिरियन्स आहे.
आणि बाहेर विकतात चांगले मस्त. हा विकतात, कारण इकडे कसे स्वस्त मिळतात. मिळतात. हॉटेलवाले पण काय करतात तेच करतात. हॉटेलवाले काय, आमचं स्वतःचं जनरल दुकान होतं ना, डीमार्ट मधूनच आणायचो मी आणि विकायचो. खूप आणायचं तेव्हा. आता 45 रुपयाची डीमार्टला बॉटल मिळते आणि त्याची किंमत 65 आहे. त्याच्यावर फ्री असते अजून. हा ते कसं 20 रुपये फायदा पडला मग. मग आता जिथे आपलं प्रॉफिट असेल तेच बघणार ना माणूस. पण अशी शॉपिंग करून कसं मग मी घरी काय कमी नाही पडत आहे ना मग असं. असं कसा घर भरला एकदम मस्त, देवाच्या आशीर्वादाने सगळं घर भरलाय. तसा तुमचाही बरो. देतो आम्ही तुम्हाला. आशीर्वाद द्या. आजीसारखा आशीर्वाद द्या. आशीर्वाद आहे. जय महाकाली. अरे वा, जय महाकाली सर्वांना. तुम्हाला घर कमी न हो खाली. आशीर्वाद देतात सर्वांकडून. आशीर्वाद घ्यायचा आणि पुण्य कमवायचा. बस हे 2 गोष्टी करा लाईफ मध्ये, खूप सक्सेसफुल. कारण माझं तर सक्सेस विचार तर एवढंच आहे, आशीर्वाद घ्या आणि पुण्य कमवा. दॅट्स इट. है ना मम्मी? मजा करा, इंडिया फिरा. फिरा आमच्या हसत खेळत राहायचं. नाही बाहेर इंडिया फिरा. इंडियामध्ये अशी कितीतरी स्थळ आहेत की ज्यामुळे आपलं मन पण प्रसन्न आणि आपण पण प्रसन्न. बघा बदलापूरचं स्थळ घेतलं आम्ही. बघा हिरवगार गवत. रत्नागिरीला जायची गरज नाही लागली. बदलापुरातून आमच्या जवळ बघा काय काय, कर्जत, खोपोली, महाबळेश्वर पण आम्हाला जवळ आहे. हे आम्हाला जवळ आहे. काय आपलं माथेरानला करायची का? माथेरान. आम्हाला लोणावळा किती जवळ आहे. हा काय मग. आणि लोणावळा किती भारी आहे. जाऊया म्हणजे लोणावळाचे स्पॉट बघाल ना. आपले शॉपिंग, तिकडची शॉपिंग होणार आपली, मस्त पिकनिक होणार. हो आता लोणावळ्याला पण आपण जाऊया आणि सर्व आपल्याला टूर करायची आहे. पायपुसणीवर बसू. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवा. बाय बाय. बाय बाय. नमस्कार.